आरोग्य गेस्टी पाटिल सर आमचे सन्माननीय प्रमुख या संमेलनाचे मार्गदर्शक आदरणीय सास्तुरकर सर आमचे मित्र अंबर खारे जी ॲडव्होकेट मळगे जी अत्यंत चांगलं असं कमी वेळात नियोजन केलेले अवाळे सर गव्हाणे सर बिराजदार सर खरं म्हणजे प्राचार्य आणि त्यांचे सर्व सहकारी मराठवाडा साहित्य परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य पत्रकार बंधू उपस्थित बंधू आणि बहिणी आजचा खरं म्हणजे शर्करा योग मगाशी सांगितलं की पाच न्यायाधीश उपस्थित राहणं खरं म्हणजे एका न्यायाधीशाच्या पुढं उभं राहायचं असेल तर खूप मोठी भीती वाटते आणि आज मला पाच न्यायाधीशापुढं उभं राहताना जी भीती वाटत नाही हे स्थळ आणि त्याच्या परिस्थितीच्या कारणामुळे असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपेने आयुष्यात कधी तुमच्या कोर्टात यायचा आजपर्यंत प्रसंग आला नाही त्याच्यामुळे तिथला काय मार असतो मला माहीत नाही म्हणून मी मोकळी येऊ दे त्याच्यामुळे खरं म्हणजे मला साहेब मला एका गोष्टीचा आनंद झाला तुम्ही किती माणूस प्रिय आहात पाची जण एक फोन केला भीतभीत केला पण वेळेचा अभाव असल्यामुळे दीर्घकाळाचं निमंत्रण न देऊ शकल्यामुळे पण विचार केला एका उंचीवर हे साहित्य संमेलन यायचं असेल तर आपण मनाटकर साहेबांना विनंती करावं की आपण सगळे मला वाटलं नाही मला वेळ नाही असं म्हणते कारण शॉर्ट टाईम एवढ्या शॉर्ट नोटीसवर खरं म्हणजे आपल्यालाही शक्य नसतं पण त्याच्या मोठे मनाचा मोठेपणा हे न्यायाधीश हे कायदे तर तज्ज्ञच आहेत पण माझ्या गावठी भाषेत सांगले ही माणसं आलेली माणसं आहेत म्हणून एवढ्या शॉर्ट नोटीस याचा मला अत्यंत आनंद झाला सरांनी मगाशी सांगितलं की कायद्याचा आणि साहित्याचा फारसा संबंध येत नाही असं सांगितलं पण जिथं साहित्य संपतं तिथं कायदा सुरू होतो आजच्या समाजामध्ये चार स्तंभ आपल्या घटनेत आपण बघितले परमपूज्य बाबासाहेबांनी आपल्याला जी घटना दिली दुर्दैवाने सांगताना मला खंत वाटते आमच्या स्तंभासहित बाकीचे ढासळत चाललेले किंवा हालत असलेले हे खांब त्याला एकच खांबाचा आधार आहे ते न्यायव्यवस्थेचा आज समाजात पांढऱ्यावाल्यावर विश्वास नाही कपड्यावाल्याला खातीवाल्यावरही विश्वास नाही खरं म्हणजे एकमेकावर अविश्वासाचं वातावरण झालं आहे याला कारण काय असेल तर असंस्कृतपणा आणि असंस्कार हे त्यातलं मुख्य कारण आणि साहित्य सगळ्यात मोठं काम काय करत असतं तर संस्कार निर्मितीचं पण ते कोणत्याही भाषेतलं असेल पण सांगताना मला आनंद वाटेल की ज्ञानेश्वर माऊली असतील संत सांप्रदायकातले असतील हे मराठीला लाभलेलं वैभव अतिउच्च संस्काराचं असल्यामुळे महाराष्ट्र हे संस्कारक्षम केवळ राष्ट्रच नाही तर महाराष्ट्र आहे ते म्हणलं तर त्या मराठी भाषेमुळे चुकीचं होणार नाही असं मला वाटतं सर या मराठीचं वैभव जसं पंजाबला साहित्य संमेलन झालं इथंच नाही मला आपल्याला सांगताना आनंद होईल की आम्ही कर्नाटक आणि आंध्रच्या सीमेवर आहे तेलंगणाच्या आताच्या तेलंगणाच्या मराठी शाळा ह्या कर्नाटकामध्ये आहेत मराठी शाळा या तेलंगणामध्ये आहेत आणि आम्हाला सांगताना आनंद होईल आमच्या महाविद्यालयात आमची कन्नडमध्ये आम्ही शिकवतो पोस्ट ग्रॅज्युएशन आहे उर्दूमध्ये आमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे मराठी इंग्रजी संस्कृतमध्ये आमच्याकडे आहे या सगळ्या भाषेचा आदर करून ही संस्था माणसं घडवण्याचं काम पूर्वीपासून न शिकलेली आमची संस्थान मंडळी ही संस्था ज्यांनी चालू केली त्यातले 80% मंडळी शिकलेली नव्हती पण आमचा भाग आमच्या भागातली माणसं आमची उद्याची पोरं शिकावी आणि सुसंस्कृत व्हावी म्हणून त्यांनी केलेलं ते बीज रोवलं त्याला 60 वर्ष या बीजाला अतिसंस्कारक्षम्य करण्यासाठी आमच्या संस्थानिक म्हणून आमच्यात ती क्षमता आहे का नाही मला माहीत नाही पण हे साहित्यकांचे पाव पाय लागावेत आणि तुमच्यासारख्याचं मार्गदर्शन होऊन इथला भाग इथला परिसर आमचा विद्यार्थी आमचा प्राध्यापक
सुसंस्कृत असा आमच्या पूर्वजांनी केलेला संस्कृत माणूस निर्माण व्हावा एवढीच या साहित्य संमेलन घेण्यामागची भूमिका आहे असं आपल्याला नम्रपणाने सांगतो. तिरुके साहेबांनी साहित्य संमेलनाबद्दल भरपूर सांगितलं. मी खरं म्हणजे काही प्राध्यापकांना कॉलेजमध्ये येऊन 13 तास झाले. खरं म्हणजे तुमचं जेवढं म्हणून कौतुक करा, 5:30 वाजतापासून काही प्राध्यापक आले तर खरं म्हणजे इतक्या वेळसुद्धा आपल्याचा ऐकण्यासाठी थांबले म्हणून अधिक वेळ न घेतो. जाता जाता एकच सांगणार आहे, आपण एका कर्णाच्या वाचलेल्या पुस्तकाचा उल्लेख केला. बहुतेक जर ते घेतलं ते साहित्य नसतं तर काय घडलं असतं की आम्हाला कर्णाची विद्वत्ताच कळाली नसती, पण अर्जुनाच्या शौर्याला मी नाकारत नाही, पण सगळे गुण संपन्न असून सुद्धा समाज माध्यम सूतपुत्र म्हणून कर्णावर जो अन्याय केला ते विवा शिरवाडकरांनी पुस्तक लिहिलं नसतं तर समाजामधल्या वंचित लोकांना वरी यायला संधीच मिळाली नसती आणि कर्ण कळाला नसता तर अशा अनेक कर्ण अधोगतीत राहिले असते, समाज पुढं गेला नसता, देश पुढं गेला नसता. म्हणून हे साहित्य जसं कर्णाचं साहित्य आपण वाचला तसं हे माणसाचं साहित्य, समाजाचं साहित्य, समाजा अभिमुख विकासाचं साहित्य या देशामध्ये चांगलं घडावं एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि या संस्कारातून जे बाहेर पडतात तिथे तुमचा बडगा, कायद्याचा बडगा, संस्काराच्या क्षेत्रात पुन्हा तुम्ही जावं. खरं म्हणजे न्यायव्यवस्थेचं मी समज दिली व्याख्या, मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, न्यायव्यवस्था वाचलेली आहे, तर माझं मत असं आहे की कोणत्याही न्यायव्यवस्थेची ही कल्पना नसते की समाजातल्या माणसांना सजा द्यावी, त्याला वंचित ठेवावं, त्याला जेलमध्ये टाकावं असं नाही, तर चुकीच्या मार्गापासून चांगल्या मार्गाकडे वळवावं हीच मूळ न्यायव्यवस्थेची कल्पना आहे. आणि आपण हे समाजाचं मोठं काम करता हे एक साहित्याचंच पुढलं पाऊल म्हणलं तर चुकीचं होत नाही. अत्यंत शॉर्ट नोटीसवर आपण आलात, आपल्या ऋण व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द कमी आहेत, म्हणून मी आपल्याला एक आपल्या ऋणाकडून विनंती करतो की आपली प्रतिष्ठा ठेवून आपल्या पदालाही कुठं धक्का न लागता प्रतिष्ठेला या साहित्य संमेलनामध्ये आपण मराठवाड्यातले आपले सहकारी असतील किंवा राज्यातले असतील त्यांना पण बोलवावं, त्यांचा आदर आतिथ्य करू. ज्या न्यायाधीशाला बघण्यासाठी आम्ही लहानपणी लांबून लांबून बघत होतो की असा न्यायाधीश असतो, त्यांच्या बाजूला बसायला मिळणं खरं म्हणजे हे बाबासाहेबांच्या लेखणीचं यश म्हणलं तर चुकीचं होणार नाही. म्हणून तसे सगळे न्यायाधीश आमच्या विद्यार्थ्यांना बघायला आणि या सभागृहाची केवळ शोभा वाढवायला मी म्हणणार नाही तर या सभागृहामध्ये तुमच्यासारख्या उंचीची माणसं आली त्या साहित्यिकांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण यावर मी विनंती करतो. आणि आपली अडचण असली आज ज्या कार्यालयाचं तुम्ही उद्घाटन केलं, आमची वेबसाईट तुमच्या घरी पाठवतो, सहकुटुंब तुम्ही युजर तुमच्या घरी बघावं आणि त्यात काही अडचण आली एक फोन आम्हाला करा, तिथे ती सगळी व्यवस्था ऑनलाईन तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याची मी काम करतो. आपण आला आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार, आपलेही आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.